हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल माय सिंपल रेसिपीज. तर आज आपण पाहणार आहोत चीज अनियन रिंग्सची रेसिपी. जर तुम्ही अजून मला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मग बघूया चीज अनियन रिंग्सची रेसिपी. तर आधी आपण कांदा कट करून घेऊयात. तर इथे मी कांद्याचे गोल स्लाइस करणार आहे आणि कांदा बारीकही कट करायचे नाही, थोडेसे मोठेच कट करून घेऊयात. तर आता प्रत्येक कांद्याचे रिंग्स वेगळे करून घेऊयात. चीज बारीक कट करून घेऊयात. तर इथे मी मोझरेला चीज वापरलेला आहे. एक कांद्याचं रिंग घेऊयात आणि त्यामध्ये चीज स्लाइस अशा प्रकारे आपण लावून घेऊयात. त्यामध्ये अजून एक कांद्याचं रिंग ठेवूयात. तर हे रिंग्स बॅटरमध्ये डिप करताना त्यातील चीज बाहेर पडणार नाही, अशा प्रकारे आपल्याला हे रिंग्स बनवून घ्यायचे आहेत. तर आता आपण बॅटर बनवून घेऊयात. तर इथे मी 4 चमचा मैदा घेतले आहे आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉर, थोडंसं पाणी घालून बॅटर बनवून घेऊयात. तर भजीसाठी जसे आपण बॅटर बनवतो त्याचप्रमाणे हे बॅटर बनवायचं आहे. बॅटर बनवून झाले की त्यात 1/2 चमचा मिरपूड घालूयात, अर्धा चमचा जिरे पावडर, थोडंसं मीठ आणि तिखट घालून हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. कुरकुरे मिक्सरमध्ये घालून बारीक पावडर बनवून घेऊयात. आता आपण जे रिंग्स बनवले होते ते बॅटरमध्ये बुडवून घेऊयात आणि लगेचच कुरकुरेच्या पावडरमध्ये घोळून घेऊयात. तर आता हे रिंग्स गरम तेलामध्ये तळून घेऊयात. 3 ते 4 मिनिट मीडियम फ्लेमवरती तळून घेऊयात. तर अशा प्रकारे हे चीज अनियन रिंग्स तयार आहेत. तर परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.